नमस्कार गावातल्यांनो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा. तर आज आमच्या घराकडे आजोबांची तीत किंवा अमान्य पण म्हणतात का, तर ती आपण पूजा घातलेली असा. तर ह्या कशा करतात, आपली जी गेलेली पित्र असतात ना आपल्यातून, त्यांची आठवण म्हणून एक आपण ही पूजा करतो. वर्षातनं एकदा म्हाळवस सुरू झाले की आम्ही म्हाळ नाही करणं, ही तीत किंवा अमान्य घालतो या. तर ह्याची संपूर्ण पूजा दाखवलेली आम्ही ह्या व्हिडिओत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलो की नाही माका नक्की सांगा शेवट. आणि आमच्या यूट्यूब चॅनेलवर जर नवीन इला असाल तर चॅनेल आधी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ती घंटा दाबा. घंटा दाबल्यावर मी तुमका व्हिडिओ कधी टाकतोय ना तेव्हा लगेच नोटिफिकेशन गावतला. चला आता जास्त बोलणं नाही, मी पूजेचं साहित्य सांगतोय थोडक्यात तुमका. फोटो तो बघलात तुम्ही आमच्या आजोबांचो. तर आता हो बाजू का तो शिदो म्हणतात का, शिदो आपण भटजींका देतो. भटजी खाऊन या तृप्त झाले ना की थोडक्यात आपली पित्रा तृप्त झाली असा म्हणतो, किंवा पित्रांपर्यंत तो प्रसाद पोचलो अशी मान्यता असा. ह्याच्यात आता वस्त्र असत, पंचामृत असा, गंध असा, तीळ असत तिकडे. ह्या बाजूक ह्यो पांढरी फुलं आणि मेको. आजच्या दिवसाक लाल फुला लागणार नाही किंवा आपण लाल फुलांचा वापरच करणार नाही आजच्या दिवसाक. आजच्या दिवसाक फक्त पांढरी फुला लागतं. चला तर आता पूर्ण पूजा बघा. भटजींकडनं आपण पूजा करून घेतो. पद्मनाभाय दामोदराय शंकराय वासुदेवाय प्रीतीनाय पुरुषोत्तम श्रीजनाय अच्युताय लोकेन्द्राय श्रीकृष्णाय श्रीमन्नागणष्टदाभ्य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 दाभ्
대세는 사회가 시도를 외셔는 자는 메인에서 시 서울의 메인에서 시 비트스가 보이는 비트에서 예산을 자제비 대단한 구인 것이 서울의 대단한 구인 것이 아만 것이 담을 거입니다. 산다가 이제 지금 비트스가 비는 나와니 이쪽 시도가 되죠. Dan awalnya asal dengan galaxian juga ni terpaling dengan awalnya asal dengan galaxian juga pasti. Udah. Kayak pasal sendiri. Kayak itu. Ekor ni pula. Lalu. Hingga aja batin puja tu pushpan nama. Giris tu punya tak dunda ini. Puja tu pushpan nama ganda. Batin nama. ती तांदूळ द्राक्षतन्माई वाक्षतन्माई अगरत्य व्हायचे वनस्पती गोतवन घाटून तोंडवा दिबंदवा दिवा व्हायचे तैलांच्या बाजूने आधी पण गाड दिवशी इतिहास अभियान दिबंदवा ही नावा घेऊया ना भारती अनंत गोपाळ सकाळ वळवणा ही इतिहास अभियान पुराण किंवा पूजा ते पुष्पन्नवा भूपन्नवा दीपन्नवा नैवेद्य तो नैवेद्य ठेवायचे एक तिकडे आणि इकडे पाणी सोडायचं नैवेद्याचे पंचामृत नैवेद्य गुढ नैवेद्य शाखा नैवेद्यांना आणि सापडणे सोयने सोदन सत्वने सोडून त्याच्या पंचामृत नैवेद्यांना शाखा नैवेद्यांना त्या फोटोची पूजा करायची पुष्पन्नवा नवत्यन्नवा द्राक्षतन्नवा वाक्षतन्नवा द्राक्षतन्नवा वाक्षतन्नवा गिरीश्वर कोण बैठा तो बघूया कुशेमकडे जायचं असतं काकू पूजा ते पुष्पन्नवा
गिड्या काढूया मोकळा सारी मी तांबूळ त्यांना दुसऱ्या वस्तू फोटोला घालायचे रे दुसऱ्या वस्तू फोटोला दक्षिणाने नमस्कार नमस्कार इदं ब्रह्मैव स्थापितं वेदः स्वातेन भवति जन्मनि फलेन सर्वं लोके जायते पेरानि सुविधा जदेव भवना सुविधा माहिती तुमची इथे या व्यतिरेच्या तिथे जन्मी या संपूर्ण पुण्यांनी ही ब्रह्मणाला झाले आठवण केलेली आहे पालन करून या कुटुंबियांच्या पाठी जी काही क्लेश तुमची विवाहाशी शिवाजी संपूर्ण कुटुंबियांच्या संपूर्ण कुटुंबियांसाठी तुमची आठवण येतात सेवा करता ते सगळं तुम्ही पालन करून घ्या सर्वांची इच्छा करून घ्या तुमची सगळी आनंदाने सुंदर कुटुंबियांकडून करून आता म्हाळ तिथी किंवा अमान्य काही पण असं दे सगळ्यात पहिलो पदार्थ लागता आपल्याकडे वडे भाजणीच्या पिठाचे वडे तर ते आता बनवचं काम चालू असा चला आता सगळा जेवण झाला आता आजोबांका नैवेद्य दाखवून घेऊया म्हणजे आम्ही जेवूक मोकळे खायचे अजून कागाळ ठेवची गाईक पान देऊन यावचा सगळी कामा करूची मोकळे बरे हे आता कागावळ अशी ठेवतात आमच्या इकडे बाहेर गाईचा पान आणलं आता गाईक देव बघा आता आजच्या जेवणाक बघा काय काय असा भात आणि ह्या वरण असा त्याच्यानंतर दोडक्याची भाजी सोलकडी ही खीर काढून ठेवलेली खीर मोठ्या भांड्यात पण असा ही बघा खीर असा ती काकडीची कोशिंबीर असा त्याच्यानंतर भोपळ्याची भाजी आणि तुमका काळ्या वाटाण्याची उसळ असा आणि वडे असत चला आता ताटा वाढून झालेली आहेत आता जेवकच बसाचा फक्त ही ओटी कशाक ठेवलेली आहे ती सांगतंय तुमका वाईट थांबा आता आज आपण जेवणकारी बोलवतो जोडपे एक त्यांका आपण आपली पित्रा म्हणून बोलवतो ते जर जेवण बिवून तृप्त झाले तर आपल्या पित्रांपर्यंत आजचो नैवेद्य पोचलो अशी मान्यता असा म्हणून आपण त्यांका त्यांचो मानपान देऊन आपण बोलवतो त्यांका जेव ती जी आता ओटी तुमका दाखवलेली आहे ना मी आधी ती आता ओटी हिच्याकडे भरूची असता ही आपण सवाशीन बोलवलेली आहे जेव तर बघा आता आमची आई आता पूजा करता तिची बघा आता ह्यांची ओटी भरून झाल्यावर या जोडप्याच्या पाया पडायचा आणि नंतर जेवक बसला तरी हरकत नाही सगळे मग जेवक बसा शकतात म्हणून आता मी पण जेवक बसलोय तर आजच्या व्हिडिओ तितक्याच व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक आणि शेअर करा तुम्ही लाईक करणारच नाही आणि सबस्क्राईब पण करणारच नाही चॅनेल तर आधी लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा व्हिडिओ आणि फेसबुक इंस्टाग्रामवर आमका फॉलो आणि लाईक करा चला भेटूया पुढच्या व्हिडिओत तवसर काळजी घ्या आपापली